मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये आपण आपल्या पिकावर फॉस्फरस म्हणजे स्फुरद हे अन्नद्रव्य कशा पद्धतीने काम करते, त्याच्या कमतरतेची लक्षणे काय असतात, तसेच अतिप्रमाणात स्फुरदयुक्त खताचा वापर केल्याने काय होते आणि आपल्या मार्केटमध्ये कोणकोणत्या नावाने फॉस्फेटयुक्त खते उपलब्ध होत असतात याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत। त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी कृषी टॉकी चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण नायट्रोजन विषयी सविस्तर माहिती जाणून घेतलेली होती। तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता। मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊया की फॉस्फरस पिकामध्ये कसे कार्य करते। तर आपल्या पिकातील ऊर्जा निर्मितीतील एक अविभाज्य घटक म्हणजे फॉस्फरस आणि नत्राच्या वापरातून जे काही हरितलवके तयार झालेली त्या हरितलवकामध्ये होणारे प्रकाश संश्लेषण क्रियेत फॉस्फरसच्या वापरामुळे ऊर्जा निर्मिती चांगल्या प्रमाणात होऊन पिकाला पानांचा आकार, फुटव्यांची संख्या, फुलांची संख्या जास्त प्रमाणात वाढत असते। तसे फॉस्फरस प्रोटीन निर्मितीत, बीज निर्मितीत गरजेचा असतो, जसे की गहू, ऊस, तसेच इतर पिकात जेथे पिकात जास्त फुटवे येणे गरजेचे असतात त्या पिकात फॉस्फरस फुटवे येण्यास महत्वाचे कार्य करतो। त्याचबरोबर फॉस्फरस पिकाच्या मुळांच्या वाढीत देखील गरजेचा असतो आणि हाच फॉस्फरस आपले पीक डिफ्युजन पद्धतीने जमिनीतून शोषून घेत असते, म्हणजे जास्त प्रमाणाकडून कमी प्रमाण असलेल्या भागाकडे वहन होत असते। त्यामुळे आपले पीक केवळ मुळांच्या परिसरातीलच फॉस्फरस शोषून घेत असते आणि आपल्या जमिनीत फॉस्फरस हा खूप कमी प्रमाणात विद्राव्य स्वरूपात असतो। त्यामुळे ज्या पिकात कमी प्रमाणात मुळांची वाढ असते अशा ठिकाणी साहजिकच कमी प्रमाणात फॉस्फरसचे शोषण होत असते। एकंदरीत सांगायचे एवढेच की फॉस्फरसमुळे प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या प्रकारे होत असते आणि त्यामुळेच पीक वातावरणातून कार्बन डायऑक्साइड घेऊन ऑक्सिजन तयार करण्याचे काम चांगल्या प्रकारे करत असतात। आता आपण समजून घेऊया की फॉस्फरसच्या कमतरतेची लक्षणे कोणकोणती असतात। तर मित्रांनो, आपल्या जमिनीत फॉस्फरस हा खूप कमी प्रमाणात विद्राव्य स्वरूपात असल्यामुळे फॉस्फरसच्या कमतरतेमुळे पिकांच्या मुळांच्या वाढीवर परिणाम होतो, त्यामुळे पिकांची वाढ आणि फुले ही कमी प्रमाणात लागतात। तसेच ज्या फळात बी असते अशा फळांचा आकार हा लहान राहतो व पिकाचे फळ वेळेवर त्या ठिकाणी परिपक्व होत नाही, म्हणजेच पिकाच्या कणसातील किंवा फळातील दाणे पूर्णपणे भरत नाही। तसेच पिकाच्या पानांचा रंग हा जांभळा निळसर होतो। तसे फॉस्फरसची कमतरता असल्यास पिकावर मॅग्नेशियमची देखील कमतरता जाणवते। आता आपण जाणून घेऊया की अतिप्रमाणात फॉस्फरसयुक्त खताचा वापर केल्याने काय होते। तर मित्रांनो, फॉस्फेटिक खताचा जास्त प्रमाणात वापर केल्याने पिकामध्ये कॅल्शियम, फेरस आणि सल्फरची कमतरता जाणवते आणि ज्या जमिनीत कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते अशा जमिनीत फॉस्फरस कॅल्शियम सोबत स्थिर होऊन फॉस्फरस आणि कॅल्शियमची देखील कमतरता जाणवते। आता आपण बघूया की आपल्या मार्केटमध्ये फॉस्फरसयुक्त खते कोणकोणत्या नावाने येतात। तर त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रचलित खत म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट, डाय अमोनियम फॉस्फेट म्हणजेच DAP, मोनो अमोनियम फॉस्फेट म्हणजेच MAP, 12-32-16, 10-26-26, 52-34, 12-61-0, 17-44, 06-20, 13-40-13 या सर्व खतामधून फॉस्फरस या अन्नद्रव्याची उपलब्धता ही पिकासाठी होत असते। अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला समजलेच असेल की फॉस्फरसची कार्यपद्धत, कमतरतेची लक्षणे आणि अतिप्रमाणात वापरामुळे होणारे तोटे। पुढील व्हिडिओमध्ये आपण पोटॅश या अन्नद्रव्याची कार्यपद्धत, कमतरतेची लक्षणे आणि अतिप्रमाणात वापर केल्यामुळे होणारे तोटे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत। त्यासाठी तुम्ही कृषी टॉकी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, जेणेकरून तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल। आशा करतो की ही उपयुक्त माहिती आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतर शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा। धन्यवाद।